गोरेगांव पश्चिम के आरे रोड पर स्थित अवी गोरेगांवकर, जहां पर नाइट में जो कह सकते हैं कि जो विद्यार्थी पढ़ते हैं उनके कुछ गरजू जो विद्यार्थी होते हैं जिन्हें कुछ सामान नहीं पहुंच पाती है, तो वह कार्यक्रम लिया यूथ ब्रिगेड के कार्यकर्ताओं ने और वहां पर उपस्थित रहे एनसीपी के तालुका अध्यक्ष सुनील पवार जी। उनके हाथों द्वारा वो गरजू बच्चों को वह जो उनकी गरज की पुस्तकें और जो पेंसिल या कह सकते हैं कि परीक्षा देने वाली जो पैड होता है, पैड को देकर उन्होंने बच्चों का सम्मान बढ़ाया और बच्चों को आश्वासन दिया कि आने वाले दिनों में जो भी कार्यक्रम होगा या जो भी कमियां होगी वह यूथ ब्रिगेड द्वारा पूरा किया जाएगा। यूथ ब्रिगेड द्वारा कार्यक्रम में या सुनील पवार जी मुख्य अतिथि के रूप में यहाँ उपस्थित थे। आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण करीत आहोत। काही समज नव्हता आजच्या या कार्यक्रमाबाबतीत। एक 2 दिवसापूर्वी मला यूथ ब्रिगेडचे आमचे तरुण तडफदार कार्यकर्ते यांनी मला निमंत्रण दिलं। साहेब, गोरेगावमध्ये असलेली आपली अभी गोरेगाव शाळा आहे, या शाळेमध्ये काही विद्यार्थी नाईट स्कूलमध्ये आपलं शिक्षण घेतात आणि त्या नाईट शाळेमध्ये आपण असलेली काही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना जे पेपर वर्क करण्यासाठी जे पॅड किंवा काही पेन्सिल पेन त्या शालेय शिक्षणाच्या ज्या असलेल्या मूलभूत वस्तू आपण त्यांना देऊ इच्छितो। म्हटलं चांगला उपक्रम आपण हाती घेतलाय। अशा कार्यक्रमासाठी मी केव्हाही नाही म्हणत नाही, माझा होकारच असतो। त्यांना म्हटलं वेळ कोणतीही असू दे मला सांगा, मी आपल्या कार्यक्रमाला हजर। 2 दिवसापूर्वीची वेळ तरी घेतली होती, परंतु काही कारणास्तव प्रत्येक शाळांमध्ये ज्याप्रमाणे त्या मुंबई विभागामध्ये संपूर्ण लसीकरणाचा जो सध्या गव्हर्नमेंटचं जे चालू आहे कामकाज, तर त्याला अडथळा येऊ नये म्हणून त्या दिवशी 2 दिवसापूर्वीचा हा कार्यक्रम रद्द करून आजचा दिवस यांनी निश्चित केला। सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आता थोड्या वेळापूर्वी जेव्हा मी सरांबरोबर खाली ऑफिसमध्ये बसलो, त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या की ह्याच्यामध्ये असे विद्यार्थी आहेत की जे पौर आहेत, अगदी त्यांच्या संसारातून त्यांचा वेळ त्यांच्या कामातून वेळ काढून ते देखील शिक्षण घेत आहेत। खरोखर शिक्षणाची आवड ज्याला असते ते कुठल्याही वेळेला सामोरं जाऊन आपलं शिक्षण हे नेहमी चालू ठेवतं। कारण शिक्षण हा एक असं एक वलय आहे, असा प्रभाव आहे तो की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही। आणि शिक्षण हा सर्वात मोठा आता या जीवनातला सर्वात मोठा उपक्रम। आपण शिक्षण जर घेतलं तर बरंच काही करू शकतो। आज परिस्थितीने गांजरलेले असे काही विद्यार्थी मला बघायला मिळत आहेत। जसं सरांनी मगाशी सांगितलं की परिस्थिती बिकट असल्यामुळे दिवसा शिक्षण घेऊ शकत नाही आणि मग आपण कुठेतरी आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी जी काही नोकरी असेल, जे काम असेल ते अध्यक्षांचे आभार मानतो। त्यांनी आपल्या शाळेतल्या आणि आपल्या सर्वांना भेटवस्तू दिली आणि आपल्याला मार्गदर्शन केले है ना। तर पहिल्यांदा आपण सगळ्यांनी त्यांच्या टाळ्या वाजवून अभिनंदन करू।